बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुवारबाव ग्रामपंचायत परिसरात गव्यारेड्याचं दर्शन घडलं. मुख्य रस्त्यावरून तो ग्रामपंचायतीकडे आला. पहाटे ग्रामपंचायत नजीक त्यानं दुचाकीस्वाराला धडक देण्याचा प्रयत्न देखील केला. यानंतर तो ग्रामपंचायतीच्या मागील बाजूला गेला. वन विभागाला कळवण्यात आलं असून शोध सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.